तो एक लाडू तुमका एनर्जी दितलो. मस्त असे भुसभुशीत लाडू आपले तयार आहेत. आता ह्यो बघा जवळ घेऊन दाखवते परत आणून ठेवते तरी सुद्धा ह्यो मोडलो नाही म्हणून मी दाखवलंय. तसं तुम्ही बिंदास हाताळू शकता. हे बघा भले फसफशीत पीठ आहे पण ह्यो लाडू बघा बॉल सारखं उडवतय की नाही. आणखीन उंच उडू तर तुमका गमाचो नाही. वहिनी आपले ना 3 ऋतू असत. एक म्हणजे उन्हाळो, पावसाळो आणि हिवाळो. त्यातल्या सगळ्यात जास्त इम्युनिटीची गरज आपणा कोणत्या ऋतूमध्ये असता? सगळ्यात जास्त आजारी पडतो आपण पावसात. एक तर भिजल्यावर, एक तर मच्छर चावल्यावर, एक तर आणखीन काय ना काय सर्दी खोकलो कायमच्या, आणि दुसरा म्हणजे काय इन्फेक्शन, कसले पोटाचे आजार. त्याचं कारण काय माहितीये? कारण पावसाळ्यात असं म्हणतात जीव जंतू जास्त पसरतात आणि संसर्ग खूप होतो, बुरशी पकडते असं, आणि डेंग्यू मलेरियाचे जे मच्छर असतात ते नवीन तयार होतात. ह्या सगळ्या म्हणजे पावसाळ्यामध्ये सगळ्या नवीन गोष्टी येतात. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त इम्युनिटीची गरज आणि सांभाळून रवाचा असतात हा म्हणजे पावसाळ्या ऋतूमध्ये. आणि त्याच्यावर आपलं रामबाण उपाय बघूचा. चला लवकर परब किचन मध्ये. 2 3 ढाण टढाण. बघा अख्ख्या मुगाचे अख्खे लाडू. आपल्या अख्ख्या हिरव्या मुगाचे हे जे लाडू आहेत ना ते तुम्ही एक लाडू खाल्लात दिवसभरामध्ये तर तुमका पूर्ण इम्युनिटी देतलं. तुमचं हिमोग्लोबिन वाढतलं. हिमोग्लोबिन वाढलं की रोग प्रतिकारक शक्ती वाढतली आणि तुम्ही काय म्हणतात सुरक्षित राहतले. तर आजच हे लाडू बघून घ्या आणि पावसाळ्यासाठी नक्की करा. आता आपण कढई घेतली, कारण कोणत्याही लाडू करते वेळी त्याची जी अख्खी सामुग्री असा ती भाजूचीच लागतात. मगले तुम्ही नंतर पीठ भाजा या न भाजो, पण त्याका जो पावसाची दब असते पण मूग शक्यतो नसतं. हे बघा चुळचुळ चुळचुळ आवाज येता इलो तर खाली कमेंट करून सांगा. हे मूग भाजूची जी प्रक्रिया ना ती महत्वाची आहे. कशी भाजू आहे, कितपत भाजू आहे. आता आपण गॅस मोठीच केलेली आहे. हा कढई आपली थोडीशी तापली आहे बघा. मग ती तापासर कढई एकदा तापली ना की मग आपण गॅस थोडीशी मध्यम करायची. कितपत भाजायची ही ट्रिक आहे तुमका आता दाखवतो. असे फुलून फुलून भाजायचे आणि ते उडतले. हा एक मात्र हा म्हणून तुम्ही घेते वेळी कमी कमी घेवा. भले लाडू जास्तीचे करा पण करते वेळी तुमचा भांडा असा घेवा. एकदम पसरट घेतलास तर बहुत सारे मूग असे उडतले. हे बघा 2-3 माझे पण उडाले. आता आपले हे हिरवे गार मूग होते ते आपले कसे झाले ब्राऊन कलरचे. आणि एक सुगंध सुटता. तरी किती मिनिटं 10 मिनिटं भाजलं ना सर्व. 10 मिनिटं तरी मी हे मीडियम आचेवर भाजून घेतलंय. 2 हातीवर घेतलंय. झाले थंड. आता हे घालते. कुटकुट कुटकुट आवाज दिलो तर कमेंट करून सांगा. इतपत भाजा कोय आणि चव पण छान लागता भाजलेले मूग खाऊ. आता हे ना पूर्ण थंड करायचे. पूर्ण असे पसरवून ठेवा आणि पूर्ण थंड करा. घरघंटीवर देवा किंवा चक्कीवाल्याकडे देवा आणि सांगा की हे काय लाडू करूचे. लाडूची रेसिपी भुरभुरीत. आता काल आम्ही तुमका दाखवलं की मूग कितपत आणि कसे भाजूय ते पण अख्खे मूग. त्याच्यानंतर काय केला आपण ते पूर्ण थंडगार केले आणि आता मी या चक्कीवरनं ते दळून आणले. तुम्ही तसं मिक्सरला पण लावू शकता हा जर तुमचं मिक्सर तसं असाल तर. पण त्या पीठ कसा व्हाया ह्याची आता सुरुवात आणि त्या पिठापासून लाडू कसे करूचे. चला करूया सुरुवात. हो करूया. या पीठ आहे ना असा भसभशीतच असता. या बघा चरचरीत. किती तुम्ही मिक्सरात केला असता आणखीन चरचरीत राहावा. पण ह्या घरघंटीवर वगैरे दळून आणला ना तरी पण एवढा हा बघा. आणि ह्या आपल्या तांदळासारखा असा उडताय. हे बघा नुसत्या हाताने असं हे केलास ना तरी त्याचे ते बारीक बारीक पिठाचे हे असतात ते सगळे उडतात. कारण हे अख्खे मूग हा असे इतपत भाजायचे की ते असे भुसभुशीत येऊ खोया पीठ. आणि बाकीचं साहित्य पण दाखवा. आणि छान लाडू हे कुरुम कुरुम लागतात जसा हे पीठ तुमचा असात तसा. त्याच्यानंतर आपण खोबरा घेतलाय. तुमका आवडत असाल तर घाला पण घातल्यावर जरा चांगली चव येतात. आणखीन खोबऱ्यामधले जे काय असतात ते विटॅमिन याच्याबरोबर ते पण गावतात. त्याच्यानंतर आपले हे काजू घेतलेले आहेत. हे वेगळे घेतलेले आहेत आणि बदाम घेतलेले आहेत. तर हे कित्या आणि हे कित्यात तर मी मग सांगते पुढे. वेलची पावडर आणि गूळ. जेवढे तुमचे अख्खे मूग वाटीभर असतील ना तेवढा गूळ घ्यावा. पावडर नाही हा पीठ झालेला नाही.
जेव्हा तुमचे अख्खे मूग असतात ना, जर 1 वाटी हत तर 1 वाटी गूळ चिरून घ्यावा. नाही तर माझ्या ढेप ठेवते एक वाटी, तसा नाही करायचा. त्याच्यानंतर म्हणजे लागत जेवढा अख्खे मूग असतील हा त्याच्या वाटी समप्रमाणात गूळ. समप्रमाणात गूळ घ्यायचा. कारण आता तुमका हे जास्त दिसतं आणि गुळ कमी दिसतं म्हणून सांगितलं. हा. आणि त्याच्यानंतर आपल्या यात तूप. तूप तुमका आणखीन भुरभुरीत व्हाय तर खसखस घाला, डिंक घाला, आवडीनुसार तुमका जा असा जा हव्या त्या घाला. आता आपण मूग तर व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, ते आता आपल्या जास्त भाजूचे नाहीत. पण जे घालणार आपण ड्रायफ्रूट म्हणा, खोबरा म्हणा, त्या सगळा भाजून घ्यायचा. ह्याच्यामुळे हे लाडू टिकतात महिनाभर. जेवढा तुम्ही भाजाल तेवढे लाडू खमंग आणि खुसखुशीत पण लागतले आणि टिकूक पण मदत होता. नाहीतर घाई गडबडीत तुम्ही असाच ढवळून एकत्र ह्या करून जर घातलास तर ते लाडू तुमचे 15 दिवस पण नाही राहायचे. त्याच्यामुळे हे भाजणं गरजेचं आहे. हे बघा मस्त एक सुगंध पण सुटला आणि आपल्या सुक्या खोबऱ्यान रंग सुद्धा बदलला. तर आता मी काढून घेते. आता हे बदाम आणि काजू हे लाडू इतके पौष्टिक आहेत ना की ह्याच्यात तुम्ही आणखीन काय पौष्टिक घालतला असा. तूप पण जास्त नाही लागत हे का. आता हे बघा आपले हे काजू बदाम सुद्धा छान कुरकुरीत भाजून झाले. हे भाजण्याचं एकच कारण की पावसाळ्यात दमट असतं ना सगळं हवामान, नाही तर लाडू तुमचे टिकणार नाही. ह्या भाजल्यामुळे टिकायची प्रोसेस चांगली होते. आता असे आपण कसे हे मूग भाजून घेतलेले आहेत. पीठ बघा किती सरसरीत हा अगदी. तर हे आधी सुके म्हणजे कसा पीठ एकदम थंडगार आहे ना, थोडासा त्याला उब येऊ दे म्हणजे काय होईल आपला तूप वितळूक ना लगेच मदत होईल. तुम्ही गरम तूप करा आणि त्याच्यात पीठ घाला पण त्या काय होता उडला जाता. म्हणून आधी काय करा असे मुगाचा पीठ आहे ना तर आधी टाकून घेवा. एकदा मी लाडू करताना ना तुपामध्ये गूळ वितळून टाकलं, पण ते झाला कसा जास्त झाला गूळ पाक झाला असा. असं पण होता. जास्त पुढे पाक केला तरी लाडूचे होत नाही. आपण पण याचा काय पाक नाही करणार आहोत. फक्त तुमका हे चांगलं कोरड्या याच्यावर हे लाडू करूक सोपे, पण थोडी मेहनत भाजूची. ती कशी भाजू आहे तेच महत्वाचं आहे. आता हे बघा वरसर भरून मी 1 चमचा टाकलाय, मोठा 1 चमचा. आणि त्याने परत एक हे म्हणजे हे पूर्ण 2 चमचे फुल भरून टाकलेत. जसा गुळा पीठ तापलं तसं मी तूप टाकलंय. ह्याला भाजायलाच तुम्हाला तूप लागतं. नंतर काय असं तूप वगैरे कडून परत तुम्ही म्हणाल वरसून परत हे पीठ सुकलं तर तूप घालून असं नाही. हे भाजेपर्यंत आणि तुमचं पीठ किती हे होत आहे तूप सोडतंय तिथपर्यंतच तुम्हाला ह्याच्यात तूप घालायचंय. पण एक छान सुगंध येऊ लागला. लाडूचा ना ह्या छान एक सुगंध येतो. आणि कलर बघा हे मूग आहे ना तो हिरवा मस्त असा कलर छान सोडतो. हे आपले अख्खे मूग आहे जे आपण तुमका दाखवलं ते त्याचे लाडू. हे खावे, ह्याच्यामध्ये आयर्न जास्त असतं. हो डाळी मुगाच्या डाळीपेक्षा. त्याच्यामुळे मुलं खात नाही ना, तर असे लाडू करून दिले तर आवर्जून खाणार. आता हे अजून एक मोठा चमचा म्हणजे हा 3रा चमचा अजून एक टाकणार. 4 म्हणजे आपली 1 वाटी भरून झालेली आहे. ज्यांना जर अख्ख्या मुगाच्या लाडूची ऑर्डर घेऊन करायची असेल तर तुम्हाला शेवटी सांगतो आपण की हे किती लाडू होतील. आता हे जे पीठ आहे ते किती माहिती आहे, अर्धा किलोच्या वरच आहे. म्हणजे 1.25 किलो तुम्ही म्हणू शकता, 750 ग्रॅम. ह्याचे लाडू माझ्या अंदाजे तरी 1.5 किलो होतील. तुमचा काय अंदाज आहे? 1.5 किलो होतात, पण तुझ्या लाडू वळवण्यावर पण आहे. आता बघूया. लाडू वळवण्यावर आहे तुझ्या. आता लाडू एकसारखेच असतील तर तुझे वजनी प्रमाण तुझे लाडू भले 15 होऊ दे ते पण 1.5 किलो होतील जसं तू लाडू वळवशील तसं. आता हे आपलं 10 मिनिटं आपण चांगलं भाजून घेतलंय आणि हा तुपाचा बघा 4 चमचे फुल भरून आपण तूप टाकलेलं, त्याचा ओलसरपणा बघा. हा बघा आणि एक छान सुगंध सुटलाय. जसं तुपामध्ये जसं आपलं मुगाचं पीठ गेलं ना आणि सुगंध सुटला आणि हे तूप कसं खळखळीत खळखळीत भुरभुरीत झालंय. म्हणजे लाडूला जो आपला खुसखुशीतपणा हवाय ना तो आलाय. एकदम पिठासारखं एकदम ते टाळ्याला चिटकण्यासारखं हे पीठ नाही झालंय, मस्त भाजलंय हे तुपात. हे खूप महत्वाचं आहे भाजणं.
हे बघा, असा चमचा दाबलात ना तर तुमचा तिथे गोळा होतोय तयार. हे बघा, हे घेतलंय, हे सगळं मिक्स केलंय मी, गूळ वगैरे व्यवस्थित, आणि हा मिश्रण हातात सोसण्या एवढाच झालेला. आता तुमका एकाच मापाची हयत तर ती आमची बारकी वाटी आहे ना, हे बघा, ही फुल भरून घ्यायची. मग तुमचे एकाच साईजचे तुम्ही चमचो घेवा, डाऊल घेवा, एकाच साईजचे व्यवस्थित होतात. आणि हातावर ना तुमका जर सुशोभित करूचा मनुका काजू ते हातावर घ्यायचे, मग असे वर येतात आणि भुतूर जातात पण. बघा, काही सेकंदातच आपलं लाडू छान वळून झालो. असं केलं ना त्याका एक चांगला भुरभुर भुरभुरपणा पण येत. आधी हे होतच छान भुरभुरीत आणि मस्त आपलं लाडू तयार आहे बघा. ह्याचं एकदम पीठ नाही करायचं, हम्म. बेसनचं पीठ करतात तसं, नाही तर मग हे मजा नाही. चल आता एक एक वळवून आपण इथे ठेवूया. बघा, ठेवला तरी हा तुटला नाही, बसला नाही. वाढ जेव्हा ज्या वेळेला आपण हे करतो ना, हलवतो ना हातामध्ये गरगर गरगर गरगर, तेव्हा तो, आणि हा एवढा साईजचा लाडू करा. तुम्ही घरातच खाताय, ऑर्डर साठी असाल तर मी सांगितलेली ही टिक वापरा. तुमच्याकडे एक चमचा किंवा छोटी वाटी असेल त्या मापाने प्रत्येक एका साईजचे तुम्ही लाडू करू शकता. हा आपल्याला घरात करायचा आहे, सकाळीचा नाश्ता नाही करायचा, आणि हा लाडू दूध किंवा पाणी कोमट प्या. तुमचा चपाती भाजी होईपर्यंत हे भूक थारावतली. एक लाडू तुमका एनर्जी देतो. हे बघा, असा केल्याने ना तुमचा कळात जर लाडू भुसभुशीत असताना तर तुटलो असतो ह्यो असा केल्यावर, पण ह्यो तुटत नाही. हे बघा, हे बघा, असे सगळे पटकन लाडू होतात. आता किती किलो होतील ते तुमका नंतर हा. दाखवते. आणि तुम्हाला कसं पाक बीक करायची टेन्शन नाही की बाबा पाकच करू पयो, मग पाकच फसलो या झाला. हे व्यवस्थित पटकन होतात. पण ह्या लाडूची खासियत आहे, तुम्ही उन्हाळा, हिवाळा, पावसाळा कधीही खावा. हे बघा, मस्त असे लाडू झालेले आहेत. किती आहेत ते मोजा. किती आहेत आता, तीनाचं पाडवा लावू होय. 3, 3, 6, 3, 9, 3, 12, 3, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23 आणि ह्यो 23.5. मी बोलले ना, अर्ध्या किलो मध्ये फोडून दाखवा चला. 22 लाडू होतात. आणि हे बघा, मस्त असे भुसभुशीत लाडू आपले तयार आहेत. आता आपले हे मस्त असे मुगाचे, अख्ख्या मुगाचे लाडू झालेले आहेत. प्रमाण झालेला किती, सरोज बोलला तसे 1-1.5 किलो तरी झाले आहेत. कारण गुळाचं प्रमाण, मूग भाजलेले, परत ड्रायफ्रूट घातले, पाव किलोच्या आसपास तरी आमचे ड्रायफ्रूट गेले. त्याच्यानंतर 200 ग्राम तरी आमचा तूप गेला. गुळ तर तुमका माहिती आहे, पाव किलोच घ्यायचा. जेवढे तुमचे मूग आहेत अख्खे तेवढा तुम्ही गुळ घ्यावा चिरून. आणि गुळ थोडा कमी जास्त करू शकता. हा, जशी मी आता टेस्ट घेते, म्हटलं वहिनीला बोलू दे, मी आपली मजा घे. आणि ह्याच्यामध्ये अर्धा किलोच्या प्रमाणात तुमचे लाडू 22 होतात, बरोबर एका साईजचे केलेत तर. हा, तर आता अर्धा किलोच्या प्रमाणात 22 लाडू होतात. पण वजनी माप म्हणाल तर 1 किलोचे लाडू आपले तयार आहेत. आणि हे पावसाळ्यात ना आवर्जून खावे, कारण ह्याच्यामध्ये ना भरपूर प्रमाणात आयर्न असतं, हिमोग्लोबिन आपल्या शरीरात वाढवतं. त्याच्यानंतर आपल्याला इम्युनिटी देते. सर्दी खोकल्यांपासून वाचवण्यासाठी ह्याच्यामध्ये एक गोष्ट घातली आहे. तर तुम्ही जर पूर्ण रेसिपी बघितलात तर तुमका कळतली. तर असे हे अख्ख्या मुगाचे पौष्टिक आणि सुंदर लाडू जर तुमचे मुलं मूग खात नसतील तर हे करा. आणि नाही खटपट, पटकन होतात सुद्धा झटपट. आता हे असे लाडू जर तुमका आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आणि आमचे लाईव्ह रेसिपीचे व्हिडिओ असतात ते सुद्धा आवर्जून बघा.